पाण्याचे आतुरत्व मराठी निबंध। मी पाणी, जीवनचा अक्षरशः पाया। माझ्याशिवाय या निळ्या ग्रहावर काही शक्य नाही। मीच तुमच्या शरीरातील बहुतेक भाग, मीच पिकांचे पोषण, मीच या पृथ्वीचे नक्षल घडवणारा शिल्पकार। पण तरीही तुम्ही मला कितीदा ओळखता? ऐका माझी कहाणी। माझा जन्म अगदी अनंतात झाला। अब्जावधी वर्षापूर्वी ताऱ्यांच्या गर्भातील अग्नीमध्ये हायड्रोजन आणि ऑक्सिजनच्या मिलनातून मी अवतरलो। तेथून आकाशातील प्रवास, धूमकेतूवरील स्वारी, शेवटी या सुंदर पृथ्वीवर पोहोचलो। तिच्या स्रोत, तिचा उष्ण भडकलेल्या कवटीत तेव्हापासून मी सतत प्रवासी आहे। मी चक्र आहे। मी महासागरात असताना माझी लाट अभिमानाने फुटतात। मी समुद्राचा श्वास आहे, त्याचे अथांग हृदय आहे। पण सूर्य मला हळुवारपणे ओढतो, बाष्प बनवतो। हवेच्या पाठीवर मी ढग बनून फिरतो, जगाचे दर्शन घेतो। हिमालयाच्या कडकडत्या टोकापासून सहाऱ्याच्या उष्ण वाळवंटापर्यंत सगळीकडे माझा पाय आहे। नंतर थंडी लागली की मी पुन्हा बर्फाच्या रूपात जमिनीवर, डोंगरावर पसाठवतो। कधी पाऊस बनून कोसळतो, जमिनीला चाहूल देऊन तिच्या आत शिरतो। भूजल बनतो, नद्या, ओढे, झरे हे सगळे माझेच मुख प्रवाहित रूप। शेवटी पुन्हा समुद्राकडे वाटचाल। हे अनंत चक्र निरंतर माझे अनेक रूपे आहेत, अनेक भूमिका आहे। एक थेंब पाणी नसेल तर बीज अंकुरणार नाही। पानांमधून मी पोषण द्रव्ये वाहून नेते। मीच फुलांना रस देऊन फलबंद होऊन देतो। माझ्याशिवाय अन्य नाही। मी स्वतःच शुद्ध होतो, नैसर्गिकरित्या बाष्पीभवन घनन। पण मी तुमचे घाणेरीही, तुमचे विषारी पदार्थही धुतो। वाहून नेणारे पृथ्वीला शुद्ध करण्याचा प्रयत्न करतो, जरी ते मला अस्वस्थ करते, कोरडे, कडक आणि गुडगुडीत करतो। मी पुन्हा घडवतो, ग्रँड कॅनन सारखे अद्भुत खड्डे कोरतो। माझ्या हिमनद्यांनी पर्वतरांगा घर्षून खाली कोसळल्या। समुद्रातील कोरल नदीतील मासे, तलावातील कमळ, असंख्य जीव माझ्यावर, माझ्यातच जगतात। माझ्या प्रवाहापासून तुम्ही वीज निर्माण करता, माझ्या वाफेने तुमचे इंजन चालवता। पण अहो मानव हो, तुमच्याशी माझे वैषम्य आहे। तुम्ही माझे मोल विसरला। तुम्ही नद्यांना कचऱ्याचे कुंड बनवले, माझे पवित्र जलाशय प्रदूषित केले। तुम्ही मला वाया घालवता। गळती झालेल्या नळातून, उघड्या बुडबुडत्या विनाकारण चालू ठेवलेल्या टपाल्यातून तुम्ही भूजलाचा अमाप दोहन करता। पंप खणून मला खालच्या स्तरावर ढकलता, पण पुनर्भरण करण्याची काळजी घेत नाही। प्लास्टिकच्या कचऱ्याने तुम्ही मला विषारी बनवले आहे। माझे ग्लेशियर वितळत आहे, समुद्राची पातळी वाढत आहे। ही तुमच्या कृतीचे फळ। हे ऐका, मी अक्षय नाही, माझे प्रमाण मर्यादित आहे। जेव्हा तुम्ही खोल विहिरी खणता, जेव्हा नद्या कोरड्या पडतात, जेव्हा गावेगाव पाहण्यासाठी ताणलेली राहतात, तेव्हा तुम्हाला माझी किंमत कळते का? मी तुमच्यासाठी स्मरण करून देतो, जे जीवन देतो तेच जीवन घेऊ शकतो। मी निसर्गाचा अविभाज्य भाग आहे। माझ्याशी विनम्रतेने वागा, मला स्वच्छ ठेवा, मला वाचवा, कारण मला वाचवणे म्हणजे स्वतःला वाचवणे आहे। तुम्ही माझी काळजी घ्याल तर मी सतत तुमच्या पाठीशी राहीन, सर्व जीवांना जगण्याची शक्ती देईन। मी पाणी आहे, जीवनाचा स्रोत, जीवनाचा अर्थ। माझे मनोगत ऐकलेस तर आता कृती कराल। जल हे जीवन आहे, जपा। जर या पोस्टशी संबंधित काही गोंधळ असेल किंवा आपल्याला अशा कोणत्याही विषयाची माहिती हवी असेल तर कृपया खालील दिलेल्या कमेंट बॉक्सद्वारे आपले प्रश्न आम्हाला विचारू शकता। या पोस्टशी संबंधित आणखीन काही प्रश्न असतील, आपण आम्हाला ते देखील सांगू शकता की आम्ही त्या समस्या नक्कीच सोडवू।